औरंगाबाद में सर्वप्रथम सहयोग का कार्यक्रम हो रहा है। 16 वर्ष से सहयोग का कार्य सारे विश्व में फैल रहा है और आज इतने दिनों बाद औरंगाबाद में आना हुआ। औरंगाबाद की विशेषताएं अनेक है, लेकिन सबसे बढ़कर बात यह है कि यहाँ पैठण जैसी एक योग भूमि है। उसके कारण औरंगाबाद स्वयं एक बहुत पुनीत जगह है और यहाँ पर सहयोग का कार्य बहुत ज़ोरों से हो सकता है। सहज योग को समझना बहुत सहज है। सह माने आपके साथ, ज माने पैदा हुआ। आपके साथ पैदा हुआ ये योग साधना का हक आपका जन्म सिद्ध हक है, जिसे आप प्राप्त कर सकते हैं और ये बहुत ही आसान और सरल है, इसलिए इसे सहज कहा गया। सहजता इसलिए है कि एक जीवंत क्रिया है। जीवंत क्रिया अत्यंत सहज होती है। अगर आपको एक बीज का रोपण करना है तो वो अत्यंत सहज हो सकता है। उसके लिए आपको कोई मेहनत करने की ज़रूरत नहीं, कोई रुपया पैसा देने की ज़रूरत नहीं। सिर्फ बीज को इस पृथ्वी माता के उदर में रख देने से ही अपने आप अंकुरित हो सकता है। उसी प्रकार हमारे अंदर भी कुंडलिनी नाम की एक शक्ति है जो कि सुप्तावस्था में है, जिसके बारे में ज्ञानेश्वर जी ने 6ठे अध्याय में पूर्णतया विवरण किया हुआ है। लेकिन ऐसा बताया गया लोगों से कि 6ठा अध्याय पढ़ा न जाए, क्योंकि कुंडलिनी के बारे में किसी को मालूमात नहीं थी। हर जगह ज्ञानेश जी ने कहा हुआ है कि आपको इसका ज्ञान प्राप्त होना चाहिए, इसको महसूस करना चाहिए। मराठी में जाणीव, इसको जानना चाहिए। अपने उंगलियों के अग्रों पर इसको समझना चाहिए। चारों तरफ ब्रह्म फैला हुआ है। ब्रह्म की यह सृष्टि है। ब्रह्म चैतन्य रूप सब दूर फैला हुआ है और उसको हमें जानना चाहिए। तो प्रश्न ये होता है कि कैसे जाना जाए। बहुत से लोग कहते हैं इसके लिए तपश्चर्या करनी चाहिए, इसके लिए बहुत दिनों तक ऋषि मुनियों के पास रहना चाहिए, उपास तपास करना चाहिए, दुनिया भर की बातें बताई गई। पर आज का जीवन इतना कठिन है, इसमें लोगों को समय मिलना असंभव सा है। ये सारे कार्य उनसे हो नहीं सकते। इसीलिए शायद परमात्मा की असीम कृपा से सहज योग का उदय हुआ है, जिसके कारण मनुष्य हठात में ही आत्म साक्षात्कार को प्राप्त हो सकता है। कुंडलिनी स्वयं ही जागृत हो करके आपको आत्म साक्षात्कार दे सकती है। उसके लिए आपको किसी के दरवाजे खटखटाने की ज़रूरत नहीं, किसी को रुपया देने की ज़रूरत नहीं, कोई मेहनत करने की ज़रूरत नहीं। आराम से आपकी कुंडलिनी जागृत हो सकती है। बहुत से लोग इस बात को नहीं मानते हैं। ये सोचते हैं कि कुंडलिनी का जागरण बहुत कठिन है। होगा, लेकिन हमारे लिए कठिन नहीं है। हमारे लिए ये आसान चीज़ है और आपके लिए भी ये आसान हो जाएगा। हमारे सहयोग के अनेक कार्यों में मैंने देखा है कि एक बार लोग आत्म साक्षात्कारी हो जाते हैं, धीरे धीरे बढ़ते बढ़ते उस साक्षात्कार में इतने होशियार और पारंगत हो जाते हैं कि वो दूसरों को भी आत्म साक्षात्कार दे सकते हैं, दूसरों के भी दुख दूर कर सकते हैं। आत्म साक्षात्कार पाना ही जीवन का लक्ष्य है। मनुष्य आज अमीबा से इस मानव दशा में आया हुआ है। इससे आगे उसे कुछ न कुछ करना है। इस शरीर का कुछ न कुछ उपयोग है। उसे व्यर्थ में गंवाने के लिए परमात्मा ने हमें शरीर दिया नहीं, और ये करने के लिए हमें और कुछ करना चाहिए। मनुष्य स्थिति में हम उसे नहीं कर सकते। जिस प्रकार एक ये यंत्र है, इसे मेंस से जोड़ना पड़ता है, उसी प्रकार आपको भी ब्रह्म शक्ति से जोड़े बगैर
आप अपने जीवन का कुछ भी लक्ष्य नहीं समझ पाते, न ही उसका पूर्णतया उपयोग कर सकते। इस ब्रह्म शक्ति से आपको निगडित होना चाहिए। ये बहुत ही आसान चीज़ है, सहज में हो सकती है, लेकिन लोग सहज नहीं है। लोग में अनेक तरह की विचित्र सी भावनाएं, विचित्र से संस्कार पड़े हुए हैं। बहुत से लोग भोलेपन में गलत रास्ते पे चले जाते हैं और गलत रास्ते पे जाने से उनकी जो कुंडलिनी है वो कुंठित हो जाती है। किंतु थोड़ी सी मेहनत करने से हर इंसान की कुंडलिनी जागृत हो सकती है। ये बहुत ही आसान तरीका है और इससे आपके अनेक रोग ठीक हो सकते हैं, आपकी मानसिक स्थिति शांत हो सकती है, आप साक्षी रूप हो करके और जो श्री कृष्ण ने वर्णित किया है उस स्वरूप में स्थितप्रज्ञ स्थिति में आ सकते हैं। ये सब प्राप्त करने के लिए आपको कोई सी भी मेहनत नहीं करनी पड़ेगी। जो कुछ मेहनत है परमात्मा ने पहले ही आपके अंदर करके आपके अंदर सुंदरता से चक्र आदि बनाए हुए हैं, जिसके चित्र आप यहाँ देख रहे हैं। लेकिन इसको समझने के लिए थोड़ा समय लगता है। उसको समझने से पहले जान लेना चाहिए कि जिस तरह ये यहाँ आप बिजली के लगे हुए बल्ब वगैरह देख रहे हैं, आप पूछ सकते हैं कि ये किस तरह से यहाँ पर आए, इसकी कौन सी ऐतिहासिक घटनाएं थी जिसके कारण बिजली हमें उपलब्ध हुई और अब हम इस बिजली को यहाँ अपने आँखों के सामने देख रहे हैं। आप ये भी सोच सकते हैं इसके पीछे कोई न कोई बड़ी भारी यंत्रणा होगी, बड़े भारी यंत्र होंगे, उसी वजह से ये बिजली यहाँ आई है। लेकिन ये सब सोचने का आयास आपको करने की ज़रूरत नहीं। जिस प्रकार एक बटन दबाते ही बिजली आ जाती है, उसी प्रकार आपके अंदर ये पूरी यंत्रणा कार्यान्वित है। इसलिए आप अपने प्रकाश को पहले प्राप्त कर लें और बाद में आप समझ लें कि ये कहाँ से प्रकाश आया, कैसे आया। मराठी में जैसे कहा जाता है, आधी कळस मग पाया। पहले आप आत्म साक्षात्कार को प्राप्त करके उसकी रोशनी में आप देख लें कि आपके अंदर क्या दोष है और आप ही अपने गुरु बन के अपने दोषों को ठीक कर लें। आपको गुरु करने की ज़रूरत नहीं, आपको किसी भी तरह की परेशानी उठाने की ज़रूरत नहीं और आप इसे आसानी से प्राप्त कर सकते हैं। सगळ्यांना मराठी येतं की हिंदी येतं? मला सांगितलं हिंदीत बोला म्हणून मी हिंदीत बोलते, पण मराठीत सुद्धा सगळे मराठीच आहात का इथे? अहो तुम्ही औरंगाबादमध्ये राहता म्हटलं. बरं, मी जे सांगितलं ते आपल्या लक्षात आलंच असेल की सहज योग म्हणजे तुमच्याबरोबर जन्मलेला हा योगप्राप्तीचा जन्मसिद्ध हक्क आहे. योग म्हणजे जीवाशिवाची भेट, म्हणजे आत्मसाक्षात्कार, म्हणजे तुमच्या हातातून चैतन्य वाहलं पाहिजे. तुम्हाला सगळीकडे पसरलेलं हे चैतन्य आहे ह्याची जाणीव झाली पाहिजे. ज्या गोष्टी ज्ञानेश्वरांनी सांगितल्या आहेत किंवा तुकारामांनी सांगितल्या आहेत, नामदेवांनी सांगितल्या आहेत, एकनाथ महाराजांनी ज्या गोष्टींचं वर्णन केलेलं आहे त्या सर्व गोष्टी तुम्हाला लाभल्या पाहिजेत. ती ही वेळ आलेली आहे. जे पसायदानमध्ये सांगितलं तर जो जे वांछिल ते तो लाहो, ती आज वेळ आलेली आहे. म्हणूनच सहयोग इतका सोपा सरळ झालेला आहे. हा कसा घटित होतो किंवा ह्याच्यामागे कोणची विशेष यंत्रणा आहे किंवा ह्याच्यामागे कोणत्या गोष्टी कार्यान्वित आहेत ते जाणण्यापेक्षा आधी आपण प्रकाश घ्यावा आणि त्या प्रकाशात बघावं की आपलं ठीक आहे किंवा नाही. समजा आपल्या हातात साप आहे आणि अंधार आहे, डोळे उघडे नाहीत, अशा वेळेला जर कुणी सांगितलं तुमच्या हातात साप आहे तर तुम्ही म्हणाल की नाही आमच्या हातात दोर आहे. थोडासाच प्रकाश आल्यावर तुम्हाला कळेल की हातात साप आहे, तुम्ही साप सोडून जा. तसंच आहे की जसा तुमच्यामध्ये आत्मसाक्षात्काराचा प्रकाश येतो त्या प्रकाशात तुमच्या सर्व वाईट सवयी जातात आणि तुम्ही स्वतः समर्थ बनून जे काही तुम्हाला हवं असेल, जसं तुम्हाला बनायचं असेल तसं तुम्ही बनू शकता. तुम्ही पूर्णपणे समर्थ होता आणि त्यासाठी तुम्हाला काहीही पैसे द्यायचे नाहीत, त्यासाठी तुम्हाला काही सायास करायचे नाहीत किंवा त्यासाठी कोणत्याच तऱ्हेची मेहनत
तुम्हाला लागणार नाही. अत्यंत सोपं काम आहे, हे झालं पाहिजे. आज 16 वर्षे आम्ही ही मेहनत करत आहोत. औरंगाबादला येणं उशिरा झालं आणि आज हा पहिलाच प्रोग्राम झालेला आहे. तरी मला आशा आहे की पुढल्या वर्षी मोठ्या प्रमाणात हा प्रोग्राम होईल. आता आपल्याला काही प्रश्न असले तर विचारा मला. थोडं पाणी द्या. काही प्रश्न असले तर विचारा. इथे येऊन विचारायचं. इकडे या. काय काही करायचं नाही. आधी तुमची जागृती मी करून देणार, त्याच्यावरती मग काय करायचं ते सांगूया. पण आधी जागृतीला काहीही करायचं नाही. आरामात आता बसून मी करून देते जागृती. हे साधकांचे प्रश्न आहेत. हे खरे साधक. जे करायचं ते मागल्या जन्मात तुम्ही केलेलं आहे सगळ्यांनी. ह्या जन्मात आता आणखीन काही करू नका. आईवर सोडायचं. आणखीन काय प्रश्न असेल विचारून घ्यावा. जागृती आम्ही करून देऊ, कुंडलिनी भेद आम्ही करून देऊ. सहस्रारातनं तुमची कुंडलिनी निघून ब्रह्मरंध्र तुमचं छेदलं जाईल. पण एक गोष्ट आहे, त्यानंतर जे कुंडलिनीला पोषक आहे तेच कार्य करायला पाहिजे. पुष्कळशा अंधश्रद्धेमध्ये आपण चुकीची कामं करत असतो, ती आपण सोडायला पाहिजे. आणि जी बरोबर आहेत तीच वेचून घेतली पाहिजे. स्वतः तुमच्या हातामध्ये चैतन्य वाहू लागेल आणि तुम्ही स्वतः जाणू शकाल की हे ठीक आहे की चूक आहे. कारण केवळ सत्य तुमच्या हातातनं जाणवेल. जर तुम्ही चूक करत असाल तर लगेच तुमचं चैतन्य थांबून जाईल आणि लक्षात येईल हे चुकीचं आहे बरं का. तसंच कोणीही तुम्हाला, जे लोक इथे आहेत जुने सहयोगी आहेत, ते तुम्हाला सांगतील की ह्याच्यात काय चुकलेलं आहे, कसं नीट करायचं, कसं ह्याला वागून घ्यायचं आणि कशा रीतीने आपली कुंडलिनी बांधून घ्यायची. बोला, या. काय म्हणता? आत्मतत्व जागृत झाल्याशिवाय जाणीव होऊ शकत नाही. हां, जाणीव आणि नेणीव म्हणजे काय? हां, असं कोणी सांगितलं तुम्हाला? असं मुळीच नाही. ह्याने वाचनाने काय होतं, माणसाला काहीतरी विचित्र कल्पना येतात. आता जाणीव आणि नेणीव, आता जाणीव शब्द जो आहे त्याचा अर्थ तुम्ही जो लावता तो नाही. जाणीव म्हणजे ब्रह्माची जाणीव. हां, कबूल, पण तुम्हाला त्याची जाणीव नाही. अशी गोष्ट नाही आहे. अशी गोष्ट नाही आहे. ब्रह्म आपल्या चारीकडे पसरलेलं आहे. ते ब्रह्म आपल्या बोटांवरती जाणवलं जातं. त्याची जाणीव आपल्या बोटांवर येते. कळलं का? डोंट गिव्ह इट्स अननेसेसरी. बरं, नाही असं आहे. हे बघा, लेक्चर काही देऊ नका तुम्ही. नाही, हे बघा, जे ह्यांचं वाचन जास्त झालेलं आहे त्यामुळे ते वाचनातलं सांगतात. मी तुम्हाला जे प्रात्यक्षिक आहे ते बघा, प्रात्यक्षिक आहे ते मिळवा. नाही, बरोबर, शंकेची गोष्ट नाही. नाही, माझं काय म्हणणं, शंकेचं निरसन करण्याची गोष्ट अशी आहे की त्या स्थितीला गेलं पाहिजे ना. नुसतं बोलण्यात काय अर्थ आहे? बोलाचाचं भात बोलाची चकडी नाही करायची. नाही, शंका काही नाही. ही शंका जी आहे तुमची शाब्दिक आहे. ही शंका शाब्दिक आहे, शब्दावरती नाच आहे, शब्दाचा खेळ नाही आहे. हा प्रात्यक्षिक पाहिजे, सत्य मिळालं पाहिजे. मुख्य म्हणजे आम्हाला सत्य पाहिजे. शब्दाचे खेळ पुष्कळ करता येतात,
वादविवाद काय, तुम्हाला माहिती आहे की शंकराचार्यांना सुद्धा लोकांनी वादविवाद केला आणि ते कंटाळले. शेवटी त्यांनी दिलं मला वाद घालायचा नाही. तेव्हा वादाने होणार नाही किंवा शाब्दिक चर्चेने होणार नाही. फक्त शंका जी तुमची आहे की ह्याच्या पलीकडे आहे असं तुमचं स्टेटमेंट आहे, पण अजून जाणीवच तुम्हाला नाही, तेव्हा त्याच्या पुढच्या गोष्टी का बोलायच्या? सरळ सांगायचं म्हणजे आधी जाणीव करून घ्या मग बोला. कळलं ना? हां बसा. हां, आधी जर जाणीवच नाही तर पुढल्या गोष्टी कशाला बोलायच्या? समजा जर आपण एखाद्याचं मोठ्याचं वाचन वगैरे केलं असलं तर काय होतं की जसं समजा एक पोपट आहे, त्या पोपटाला आपण शिकवलं की तू रामनाम म्हण, तो रामनाम म्हणू लागला. दुसरा पोपट आहे, त्याला काही शिकवलेलं नाही, ऐकून ऐकून तो म्हणायला लागला रामनाम रामनाम. तर हा त्याचा गुरु झाला. हा त्याला म्हणतो काय रामनाम रामनाम म्हण. अरे पण ते रामनाम म्हण म्हणजे काय, त्याला अर्थ काय आहे, कशाला म्हणायचं, काहीतरी त्याला माहिती आहे का? तसंच पुस्तकी ज्ञानाने होत नाही. पुस्तकी ज्ञानाने होत नाही आणि पुस्तकी ज्ञानापलीकडेच प्रात्यक्षिक आहे, ते मिळवलं पाहिजे. आता ह्यांनी एक सांगितलं की जाणीवेच्या पलीकडे ब्रह्म आहे, ब्रह्म आणि आपण अभिन्न आहोत, म्हणजे ब्रह्मापासून आपण वेगळं व्हायलाच ब्रह्म जाणलं पाहिजे, अशी काहीही गोष्ट नाही. ब्रह्म चराचरात पसरलेलं आहे आणि आत्तापर्यंत आपल्याला त्याची जाणीव झाली नाही. ज्याला वेदामध्ये विद म्हटलं आहे ती जाणीव आपल्याला झाली पाहिजे. ती जाणीव झाल्याशिवाय तुम्ही काहीही बोललात तरी ते बोल होणार. बोलाचाचं भातं बोलाचीचं कडी. त्याची आधी जाणीव करून घ्या, मग त्याच्या पुढे बोलायचं. एक एक पायरीने मनुष्य जाऊ शकतो ना. जेव्हा तुम्ही पहिलीच पायरी नाही घेतली आणि तुम्ही कुठलं तरी वाचून सांगता त्याला काही अर्थ नाही. इतके वर्ष वाचून तरी आपल्याला आत्मसाक्षात्कार झालेला नाही, मग घेतला पाहिजे ना. हे साधकाचं लक्षण आहे. साधकाचं लक्षण आहे आत्तापर्यंत आम्हाला मिळालं नाही, मग आता मिळालं पाहिजे. जो खरा साधक असेल तो हे म्हणे, जो नसेल तो इकडे तिकडे शब्दाच्या चाळवा चाळवीत काय राहिले. सहजयोगात योगासनाचे प्रात्यक्षिक करावे. आता यांनी योगासनावर विचारला हा प्रश्न, ठीक आहे की योगासन आणि सहजयोग. आता सहजयोग म्हणजे पहिल्यांदा मी आपल्याला म्हटलंय की आधी आपल्यामध्ये प्रकाश आला पाहिजे. योगासन आपण जेव्हा करतो तेव्हा हा विचार करत आहे की आपल्याला कोणचं योगासन करायचं आहे. जोपर्यंत कुंडलिनीचं जागरण होत नाही आणि जोपर्यंत तिची वाटचाल होत नाही तोपर्यंत ती कुठे अडकते आपल्याला कळत नाही आणि जिथे ती अडकेल तेच आपण योगासन केलं पाहिजे. जर आपण योगासन करू शकलो नाही आणि उगीच म्हणजे समजा ती पोटात अडकली ना आपण जर इथलं योगासन केलं तर काय फायद्याचं आहे. तेव्हा प्रत्येक ह्याला एक शास्त्र आहे आणि त्या शास्त्राप्रमाणे योगासन केलं पाहिजे. पण आजकाल मी बघते प्रत्येक तऱ्हेचं योगासनं लोक करतात, त्याला काही अर्थच नाही आहे. कारण त्याची गरज असो वा नसो त्यांनी आपल्याला नुकसान होईल किंवा नाही होणार. परवा एक गृहस्थ मला असं म्हणायला आले की त्यांचा मुलगा हार्टनी मेला. म्हटलं करत काय होता? म्हणे योगासनं करत होता. म्हटलं तसा मरायला नको, पण जर तुम्ही चुकीचं औषध घेतलं तर होणार. तेव्हा औषध कोणचं घ्यायचं त्याचं आधी निदान काढावं लागतं आणि ते निदान कुंडलिनीच्या जागरणाशिवाय होऊ शकत नाही. त्याशिवाय काहीही सांगता येणार नाही की कोणत्या आसनाने तुम्हाला लाभ होईल. आता दुसरा प्रश्न विचारा. आता ह्यांनी सांगितलं की ध्यानयोग आणि सहजयोग. आता ध्यानयोग म्हणजे काय ते मला माहिती नाही, पण ध्यानयोग म्हणजे नुसतं आपल्या बुद्धीने आम्ही ध्यान लावला, आता मी ध्यान लावून बसलो, त्यांनी होणार नाही. परत मी सांगते ही जिवंत क्रिया आहे.
ती नुसती शाब्दिक नाही आहे किंवा विचारांनी होणारी नाही. तुम्ही जसं म्हटलं की आता आम्ही ध्यान लावून देवाकडे बसलो तर होणार नाही. हे घटित व्हावं लागतं. ही घटना आहे. कुंडलिनीच्या जागरणाशिवाय तुमचं ध्यान लागू शकत नाही, म्हणजे तुमचं कनेक्शन लागू शकत नाही. हे जे कनेक्शन लावायचं आहे हे कुंडलिनी मार्गानेच होऊ शकतं. त्याला आणखीन दुसरा पर्याय नाही आहे. तेव्हा ज्याला तुम्ही ध्यानयोग म्हणता तो खरोखर म्हणजे सहयोगानंतरच मिळू शकतो. म्हणजे तुम्ही ध्यानातच असता. ती एक स्थिती आहे. सर्वप्रथम निर्विचार स्थिती येते आणि मग निर्विकल्प स्थिती येते, किंवा तिला आपण समाधी असं म्हणतो. निर्विचारिता पहिल्यांदा येते आणि त्याच्यानंतर निर्विकल्पता येते. ही स्थिती येते. नाही, बसा सांगते. नामस्मरणाने कुंडलिनी जागृती होते असं नाही, शक्य नाही. नामस्मरण उलट आत्मसाक्षात्कार आधी केलं तर ते पुष्कळदा वाया जातं. परत आपल्या एक सर्वसाधारण एक अनुभवाने मी सांगते की जर समजा तुमच्याकडे टेलिफोन असला आणि त्याचं जर कनेक्शन असलं आणि तुम्ही किती फिरवला तरी टेलिफोनचा काही उपयोग नाही. तेव्हा नामस्मरणाला सुद्धा अर्थ नाही. नाम कोणचं घ्यायचं, कोणत्या चक्रावर कुंडलिनी अडकली असेल ते नाव घ्यावं लागतं. कोणत्या चक्रावरती कोणची देवता आहे ते आधी माहीत असायला पाहिजे. मग तिथे ती कुंडलिनी अडकल्यावरती तुम्ही आत्मसाक्षात्कारी असायला पाहिजे, म्हणजे ती मग कुंडलिनी तुम्ही वर उचलू शकता. सर्व ह्याला शास्त्र आहे, अशास्त्रीय काही नाही. आता किती लोक नामस्मरण करतात आपण पाहिलेलं आहे, त्यांची कुंडलिनी जागृत आहे का? कारण कुंडलिनी जागृत आहे का हे कशावर ओळखायचं की ज्या माणसामध्ये सामूहिक चेतना जागृत होते. सामूहिक चेतना म्हणजे अशी की आता एखादा गृहस्थ तुमच्या समोर आला तर तुम्ही सांगू शकता की ह्या माणसामध्ये शारीरिक कोणचा दोष आहे, मानसिक कोणचा दोष आहे, बौद्धिक कोणचा दोष आहे. किंवा एखादा साधू संत आला तर लगेच तुम्हाला जाणीव होते कोण खरं आणि कोण खोटं ते लगेच लक्षात येतं. ही सगळी सामूहिक, कारण तुम्ही एकाच विराट पुरुषातले अंग प्रत्यंग आहात. तेव्हा तुम्हाला जाणीव होते की हा दुसरा मनुष्य कसा आहे. ही सामूहिक चेतना ज्या माणसामध्ये जागृत होते त्यालाच आत्मसाक्षात्कारी असं म्हटलं पाहिजे. आम्ही आत्मसाक्षात्कारी आहे असं जर कुणी म्हटलं तर त्याला काही अर्थ नाही. असं नुसतं सर्टिफिकेट लावून होत नाही की आम्ही आत्मसाक्षात्कार. सामूहिक चेतनेमध्ये जो मनुष्य जागृत होतो तोच आत्मसाक्षात्कारी आहे. म्हणजे एखाद्या जर आत्मसाक्षात्कारी माणसाने नामस्मरण केलं तर त्याला अर्थ आहे, आणि ज्यांनी नामस्मरण आत्मसाक्षात्काराशिवाय केलं त्याला काही अर्थ नाही. जो आत्मसाक्षात्कारी असेल तो कोणचं नाव घेतलं पाहिजे, कधी घेतलं पाहिजे ह्याचा ज्ञानी असतो. पण जो आत्मसाक्षात्कारी नाही तो अंधारात अज्ञानात असतो आणि वाटेल ते नाव घेतो. कोणी काही नाव दिलं तर घ्यायला बसतो, आपलं तेच नाव घेत बसतो. उदाहरणार्थ समजा तुम्हाला जर राजीव गांधीला भेटायचं असलं तर तुम्हाला व्यवस्थित मार्गाने जायला पाहिजे, आधी विचारपूस करायला पाहिजे, परवानगी पाहिजे, त्याच्याशी काहीतरी कनेक्शन असायला पाहिजे, तेव्हा तुम्ही जाऊन भेटू शकता. इथे नुसतं त्याच्या दाराजवळ जाऊन जर तुम्ही राजीव गांधी ओरडायला लागले तर तुम्हाला पोलीस धरतील. अधिकार असायला पाहिजे, अनधिकार चेष्टा आहे ती. म्हणजे आपल्याला अधिकार येण्यासाठी आपण परमेश्वराच्या साम्राज्यात जायला पाहिजे. जर आपण परमेश्वराच्या साम्राज्यात गेलो तर तो बघतो की तुम्ही कशासाठी पात्र आहात, काय तुम्हाला दिलं पाहिजे, आणि तो देतो. तो सर्वसमर्थ आहे. पण पहिल्यांदा त्याच्या साम्राज्यात जायला पाहिजे. त्याच्या साम्राज्यात न जाताना आपण जर म्हणू की आम्हाला परमेश्वराने हे दिलं नाही, ते केलं नाही, तर त्यात त्याचा दोष आहे की आपला दोष आहे. देवाबद्दल नुसतं वाचूनच माणसाला परमेश्वर मिळत नाही हे समजलं पाहिजे. त्याला तुकारामांनी पढत मूर्ख असा शब्द वापरलेला आहे. वाचन करून परमेश्वर मिळत नाही, मिळवून मिळवला पाहिजे.
जर मी म्हटलं मी औरंगाबादात बसले तर बसलेली असेल का? औरंगाबादला आल्यावरच औरंगाबादात आले असं म्हणतील की नाही? आम्हाला सत्यच पाहिजे, असत्य नको, ही भावना डोक्यात असायला पाहिजे, तेव्हा कार्य होतं. हा बरोबर प्रश्न विचारला. आपण आत्मसाक्षात्कार करण्यास काय करावे लागेल? काहीच करावं लागणार नाही, बसा तुम्ही, तुम्हाला लगेच देते मी आत्मसाक्षात्कार. हे साधकांची लक्षण आहे. ही आतुरता, ही उत्कंठा, हे साधकाचं लक्षण आहे. पण त्याला पाहिजे जातीचे, येड्या गबाळ्याचे काम नव्हे. झाला करायचा प्रयोग? तयारी आहे लोकांची? आता नम्रत्वे व्रतनिश्चय बसायचं. फार सहज आहे आणि भूमी फार पवित्र असल्यामुळे कार्य लवकर झालं पाहिजे. डावा हात माझ्याकडे करायचा फक्त आणि उजवा हात जमिनीवर. आता डावी साईड, डावा हात म्हणजे ही इच्छा आहे, कुंडलिनी ही शुद्ध इच्छा आहे, ही इच्छाशक्ती, आणि उजवा हात म्हणजे क्रियाशक्ती. आता आपण डावा हात माझ्याकडे केला म्हणजे आपण इच्छा प्रदर्शित केली की आम्हाला आत्मसाक्षात्कार हवा, आणि उजवा हात जमिनीवर ठेवला आहे कारण डावा हात ही जी शक्ती आहे ती महाकालीची शक्ती आहे, जी जडताला पोषक आहे, जडतेला पोषक आहे. आपण असं म्हणू की महाकाली शक्ती ही आपल्यामध्ये इच्छा स्वरूप असते आणि ती कार्यान्वित होऊन आपल्यातून जे काही जड असेल ते काढून ह्या पृथ्वी तत्वात घालते. म्हणून डावा हात माझ्याकडे आणि उजवा हात जमिनीवरती असा ठेवला म्हणजे ती शक्ती हळूहळू डावीकडनं अशी वाहून उजव्या हातातून पृथ्वी तत्वात जाते. हे जसं काही इलेक्ट्रिसिटीचं प्रिन्सिपल आहे की नाही, त्या तत्वावर समजून घ्या की डावा हात माझ्याकडे आणि उजवा हात जमिनीवर आहे. आता ह्याच्या उलट उजवा हात माझ्याकडे म्हणजे क्रियाशक्ती माझ्याकडे आणि डावा हात आकाशाकडे. आकाश म्हणजे ज्याला आपण आकाश तत्व म्हणतो, त्याच्यामध्ये आपला डावा हात असा ठेवायचा, उजवा हात माझ्याकडे. म्हणजे स्वच्छता व्हायला पाहिजे. स्वच्छता झाली म्हणजे आपोआप हातात ब्रह्म लागू लागतं आणि कुंडलिनी जागृत होऊन ब्रह्मरंध्र भेदलं जातं. तर जे आपण क्रिया करतो त्यांनी आपल्यामध्ये जो अहंकार किंवा ह्या प्रकारचे गुण दोष समावलेले असतात ते आकाश तत्वात कोण बोलतंय? बरं, तर हे आकाश तत्वामध्ये हे जे दोष क्रियेपासून झालेले आहेत, शारीरिक आणि मानसिक क्रियेमुळे आपल्यामध्ये जे दोष आलेले आहेत ते आपण आकाशाकडे घातले. आता परत डावा हात माझ्याकडे एकदा आणि उजवा हात जमिनीवर ठेवायचा. माझ्याकडे बघून निर्विचार होण्याचा प्रयत्न करायचा, होणारच. आता परत उजवा हात माझ्याकडे आणि डावा हात असावा.
माझ्याकडे असा नाही, असा मागे मागे ठेवायचा. आता मान थोडी खाली वाकवून या ब्रह्मरंध्र जिथे आपली टाळू आहे तिथे ब्रह्मरंध्र आहे त्या ठिकाणी चित्त करून डावा हात असा वर धरून बघा की काहीतरी थंड थंड येत आहे का डोक्यातनं. टोप्या थोड्या काढून ठेवाव्या. थोडंसं वर आणखी. आता उजवा हात माझ्याकडे करा, डावा हात माझ्याकडे आणि उजव्या हाताने बघा येत आहे का. मान खाली करू. आता दोन्ही हात असे आकाशाकडे करायचे आणि मान अशी मागे करून प्रश्न करायचा, श्री माताजी ही ब्रह्मशक्ती आहे का, ही परमेश्वराची प्रेमशक्ती आहे का, असा प्रश्न करायचा. आता हात खाली करून बघा हातात येते का गार. विचार करायचा नाही. श्री शंकराचार्यांनी ह्याचं वर्णन सलीलम सलीलम थंड थंड असं हातामध्ये येणं. येत आहे, वाटते का थंड मंडळींना हातात. ज्यांच्या हातातून थंड वाटलाय किंवा ज्यांच्या डोक्यातनं थंड आलंय त्यांनी दोन्ही हात वर करावेत म्हणजे बघूया. वा, पुष्कळ लोकांचं झालं, पुष्कळ लोकांचं आलेलं आहे. काही लोकांना झालेलं नाही, काय हरकत नाही, पुष्कळ लोकांना आलेलं आहे. आता निर्विचारितेत बसा. ज्या लोकांना आलेलं नाही त्या लोकांना सुद्धा होऊ शकतं. त्यांनी असं साईडला यावं कुठेतरी, म्हणजे हे सहयोगी आमचे आलेले आहेत ते बघतील. असे साईडला बसून घ्यायचं. बसून घ्या, परत या. जस्ट सी दोज पीपल यू हॅव टू गिव्ह देम रिअलायझेशन. आता दुर्दशा अशी आहे की फॉरेनहून लोकांना आणावं लागतं इथे रिअलायझेशन द्यायला. आणखीन कोण धुमाळ तुम्ही बघा बरं. या या पुढे या, पुढे या, पुढे येऊन बसायचं. आज आत्मसाक्षात्कार घेऊनच जायचं. ही या करू. हां बसा. आपल्यालाही नाही आलं ना, ज्या मंडळींना आलं नाही पुढे येऊन बसा, पुढे येऊन बसा. पृथ्वी तत्वावर बसलं म्हणजे बरं असतं. या पुढे या. ओळीने बसलं पाहिजे, नाहीतर काय होईल की त्यांना मागे तुमच्या पाठीवर हात करावा लागणार आहे. काय तुम्हाला नाही आलं? आलं होतं मगाशी, मग आता काय पुन्हा एकदा. बरं घ्या या. हां या पुढे येऊन बसा ना. आता कसं कळणार त्यांना? जरा पुढे येऊन बसा म्हणजे कळेल तरी. अजून आले नाहीत आमचे सगळे सहयोगी. आले असते तर बरं झालं असतं. या या या. हां या या बसा. अशा अशा बशा. कोणत्या लेडीज किती आहेत? ऑल दोज लेडीज हू आर हिअर प्लीज गिव्ह देम रिअलायझेशन. कम लाव. चला या पुढे या, या पुढे या. आता हे सगळे तुमच्यासारखेच होते, पण आता पार झालेले आहेत. तेव्हा तुम्हाला ते तुमची कुंडलिनी जागृत करून आणि तुम्हाला पार करतील. Foreigners should have been here now. By now it's quite late. Huh? They are arriving. Yeah. The instructions were that they should leave at 6:45, and they haven't arrived yet. But from there to 6:45. Yes, from the gardens. They were supposed to leave the gardens at 6:45.
7:45? No. Instructions that was given to No. I'm surprised. I told them to go there at 6:30 and leave the gardens as soon as possible. I don't know who gave them such instructions. 6:30 it opens out. They're never there. That's not good. But just now these people want to have their realization. Just work it out, please. Try. What is it? You got it? कुठेतरी जा ना, तुम्ही जा. I don't know who gave them such instructions. 6:30 it opens, 8:30 it closes. काय येतंय का? बघा तुम्ही उठून बघा ना. तुम्ही देऊ शकता रिअलायझेशन आता. पार झाले तुम्ही. त्याच्या डोक्यात बघा, डोक्यातनं थंड येतंय का? पुष्कळांना हातात वाटत नाही पण डोक्यात नाहीत. क्या हाल है? गॉट इट? येतंय ना? येतंय ना? काय हो? येतंय ना? येतंय? मग काय त्यांना फीलच होऊन नाही राहिलं. कमी आहे. बरं. जस्ट सी हिम. काय फील झालं की नाही तुम्हाला? एक हात आमच्याकडे असू द्या. हो, एक हात आमच्याकडे, डावा हात आमच्याकडे ठेवा. हां, he hasn't got it? हां? It's hot. झालं ना आता, फिलिंग आली ना? हां. हां. आलं? तुम्हाला फील नाही होत आहे? डोक्यावर बघा. काय आहे की शंका करत बसायचं नाही. लक्ष घाला. येते आणि खाली पडतंय, सांगता येत नाही. हॅज यू गॉट इट? आलं? there's a difference between पैठण and औरंगाबाद. मुख्य फरक आहे तिथे सगळेच्या सगळे खटकन पार झाले. सगळे फरक आहे ना. औरंगजेबाची भूमी आहे काही. हां. They should have asked me. I would have told them that they have to be here for the program. हां, तुम्हाला आलं का? तुम्हाला नाही आलं अजून? काय प्रॉब्लेम्स आहेत. क्या बात? क्या कह रहे? ऑलराइट. हर्ष? हाँ?
इन यंग लड़कों को होना चाहिए। सब बैठे हो यहाँ, थोड़ा सरकुट बसा, क्या बात है? क्या पकड़, क्या लेफ्ट स्वाधिष्ठान आहे? तुमचे गुरु बिरू होते का? कोणी गुरु नाहीत? हां, तर काय सांगावं, आमचं तोंडच बंद. ते बरोबर नाही आहे, म्हणजे वाजवण्याचं अनधिकार चेष्टा आहे ती, कळलं का? म्हणून लेफ्ट स्वाधिष्ठान धरत आहे. हां, इनका देख के बताओ. इनका पोटावर हात ठेवा, डावीकडे. आपण उजवा हात डावीकडे खाली. हां, आता हात माझ्याकडे करा. आता यांचं बघा. इनका बोलो. हाँ, लेफ्ट टू द राइट करो, हो जाएगा ठीक. दे आर ऑल फिजिकल. असं का? सगळेच्या सगळे. बरं, आता उजवा हात माझ्याकडे करा सगळेजण, असा, आणि डावा असा करा. हां, उनसे पूछने को गायत्री मंत्र के बारे में कहो, बस गायत्री के बारे में. इनसे भी कही येत आहे. आलं ना आता? हां, इम्बॅलन्स येतं. नुसतं आपण शरीर नाही आहोत, आपण शरीर मन बुद्धी सगळं काही आहोत. हां, आलं ना आता हातात? काय हो, तुम्हाला आलं? प्रश्न विचारा सांगितलं ना, प्रश्न विचारा. नाही, हा असा ठेवा डावात, उजवा असा. विचारा प्रश्न. तुम्हाला आलं का? मार्क, जस्ट सी दिस जेंटलमन दॅट बिहाइंड, नेक्स्ट टू यू, लेफ्ट हँड साइड. ही माइट गेट इट. संतुलनात राहिलं पाहिजे, संतुलन पाहिजे जीवनाला. नुसतं फिजिकल एक्सरसाइज करून काय फायदा? हां, नाव बेटर. आलं? शी इज गेटिंग. काय बरं आहे ना अजून? घाबरू नका, काय हरवणार नाही ते. चाललंय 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 व्यवस्थित. आता थंड झालं सगळं काही व्यवस्थित. हां, इनको भी देखो, ये है इनके, निकाल दो निकाल दो. गरमी तर निघणारच. राईट साईड असली म्हणजे गरमी. असा ठेवा थोडा, गरमी निघून जाईल. हां, पोटावर ठेवा, पोटावर, नाही तर लिव्हरवर. लिव्हर इकडे आहे, ह्या बाजूला नाही, या बाजूला. हां, डावा हात ठेवा, डावा. उजवा हात माझ्याकडे. हे पाहत आहेत का तुम्ही लोक? सहयोगी आहात? ही मंडळी आली, सहयोगी आहेत? नाही, बसा बसा बसा. हां, बसा बसा. क्या कह रहे? प्रश्न पूछा ने, सोहम का प्रश्न पूछने को. दे आर ऑल सीकर्स, आय मस्ट से. चुकलेलं आहे एवढंच. हां,
आलं ना? उत्तर आलं. हाँ, इनसे इनसे ये अभी बच्चे आए, इनको भी देखो, ये सब हो जाएंगे, सब सीकर्स है, ये सीकर्स ही है, सब हो जाएंगे, सब पार हो जाएंगे। है बहुत अच्छे लड़के, पर चुकलेलं आहे थोडंसं. बोलो. राइट विशुद्धि. योगी, इन लोग को देखो, ये सब सीकर्स हैं बच्चे सारे. हो गया? येतंय का? लेफ्टला येते, राईटला नाही. पेट पे रखने को, लिवर पे आ जाएगा. हाँ, अब तुम्ही बघा ना, ह्याच्या डोक्यात नाही येते की नाही बघा. हां, जरा मदत करा त्या लोकांना. येतंय का? उजवा हात आमच्याकडे ठेवा. हां, असा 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 असा. हां, गरम. गरमी निघू द्यात. फिजिकल साईड, राईट साईड केली म्हणजे गरम हवा आहे. जाईल जाईल जाईल, थोड्या वेळात निघून जाईल. गरम वाटतंय का हातात? खूप गरम येत आहे. ठेवा पोटावरती. लिव्हर आहे, लिव्हरवर, लिव्हरवर हात ठेवा. हां हां, आता निघून जाईल. तुम्ही हात काढून घ्या, थोडा निघू देत. गरम निघून जाईल आत्ता. लिव्हरवर त्रास होतो. जर तुम्ही जास्त फिजिकल केलं तर राईट साईड धरून तुमच्या लिव्हरवर त्रास येणार. लिव्हरवर त्रास येईल म्हणजे हीट येणार संबंध. लिव्हरचे त्रास सुरू होतात. त्याला संतुलनात राहिलं पाहिजे. क्या? शंकर के पुजारी भी हैं? अच्छा, तो पूछ लो, कह दो. अभी हो गए? अच्छा, इधर देख लो. ये सब सीकर्स हैं भाई. वेरी हैप्पी टू सी देम इन एनी केस. हां, थोडी दिशाभूल होते. काय आहे समजून घेतलं पाहिजे. हां हां, अजून गरम येते का तुमच्या हातात? काय हो, बघा त्यांच्या डोक्यावर गरम येते का थंड? हां, बरं आहे का? अजून गरम आहे का? बरं आहे पहिल्यापेक्षा. आता एक दुसऱ्याची मदत करू शकता तुम्ही. हां, आता अजून गरम आहे? पुष्कळच गरमी दिसते. निघू द्या, निघू द्या. निघालेली बरी. जेवढी गरमी निघेल तेवढं बरं. What's the matter? How is he, Nick? Heat. All of them have got heat. कौन? तो गए. उनको छोड़ो, दूसरे देखो. यावर या. गजानन महाराजांचं कोण आहे? तुम्ही यावर, तुम्ही यावर. काय गजानन महाराजांचं काय करता तुम्ही? बसा बसा बसा. त्यांचं खरं नाही बेटा, बाकी सगळे खरे आहेत पुष्कळ. कळलं का? असं करून काय त्यांची पोथी किती वाजता करता? काय करतो? पोथी फक्त ऐकता.
कसं आहे स्वतः तो आता सोडून टाकायचं. दोन्ही आता म्हणजे तुम्ही परमेश्वराला शोधायला निघाले पण चुका होतात. त्या चुकांचे परिणाम काय झाले का पार आमचा नाही. गुरु सद्गुरू पाहिजे. जर सद्गुरू तुमचे असले तर आम्हाला शिरसावत देते. पण सद्गुरू नसते, काही चुका झाल्या तर म्हणून लेफ्ट स्वाधिष्ठान दत्त म्हणजे काय अनधिकार चेष्टा. स्वाधिष्ठानाची जी ही बाजू आहे अविद्या आहे म्हणून. पण गुरु तुमचे चांगले असते तर झालंच पाहिजे. आलं का आता झालं ना बस झालं. इथे ना ते गुरुच्याच मुळे झालं. बरं तू गेलं ह्याला पार करून बघ काय बघ सांगतो. कोण आहे हां कुठले तुम्ही कीर्तनासाठी आले ना. मग झालं काय ते लोक तर निघून गेले म्हणे. येतील आहेत म्हणा. हां बरं वाटतं आता बरं वाटतं थंड येतं आता. तर असंच आहे थोडंसं चक्र बदला. हां त्यांचं काय बरं हात वर करा. तुम्ही असं करा उजवा हात पोटावर ठेवा डावीकडे आणि असं म्हणा श्री माताजी मीच माझा गुरु आहे असं म्हणा फक्त. हो बस बरं. अरे तुम्ही पुण्याची मुलं त्यांना बघा नाही सगळ्यांना पार करा की काय करता. हां सुटलं ना आलं ना. परत म्हणा मीच माझा गुरु आहे पूर्ण आत्मविश्वासाने. तुम्हाला तुमचे गुरु करून टाकते कशाला पाहिजेत गुरु बिरू. हां आलं हा ना आता. हां मीच माझा गुरु आहे. चला काय अनुभव ना झाले. काय नाव तुमचं. बरं हे झाले पार या. तुमचे गुरुगिर हां गेले शंकराचार्य पोटा असला. आणि आता पूर्ण विश्वासाने असं म्हणायचं श्री माताजी मीच माझा गुरु आहे पूर्ण विश्वासाने. परत म्हणा हां बरं पुढे परत दहा म्हटलं पाहिजे. आलं का ही पहिली ओळख. आलं का आलं ना. आता लक्षात ठेवा तुम्ही तुमचे गुरु आहात. हां पुढे तुमचं आलं ना येतं दार येते ना तुमच्या हातात. नाही सुरुवात झाली आहे. तेव्हा तुमची कुलदैवता कोणची देवी कोण कुठली कोल्हापूर विचारा. आता तुम्ही कोल्हापूरच्या आहात का. हो विचारा. हो परत विचारा. हो आलं का महालक्ष्मी आहात का म्हणा विचारा. हां आलं. आता ओळखा पुष्कळ सेवा केलेली आहे पूर्वजांनी सुद्धा ओळखलं पाहिजे. हां आलं ना. सोडा सर्व गुरु बिरू. तुमचे कोणचे कुलस्वामी मग विचारा. तुळजापूरला तर काय हां विचारा माताजी आहात का तुम्ही तुळजापूरच्या भवानी. हां शक्ती एकच असते
हां माझ्याकडे बघा, इथे बघू. हां आलं ना. वा आलं ना, आलं ना, उत्तर आलं. आहोत म्हणून ओळखा आता. ते आहे म्हणूनच तर कार्य होत आहे, म्हणूनच सोपं आहे कुंडलिनी जागरण. कळलं का? हां झालं. उठा. हां तुमचं बघू काय. वा मी ओळखलंच नाही, म्हटलं म्हटलं कोण आहे. आले हां. 2 तास झाले माताजी. कुठची फुलं स्वामी? हां कुठले? काय म्हणता? सोहम म्हणतात. कोण विचार माताजी तुम्ही साक्षात सोहम आहात. हां झालंय. आलं का? काय काय जे म्हणत होते आलं ना समोर, आलं ना साक्षात. चला उठा. सगळी केलेली तपस्या फळाला आली पाहिजे आणि ओळखही पटली पाहिजे. कळलं? छान, उत्तम. बसा. हां काय तुमचं नाही झालं? हां कोणाला मानता? कोण तुमची देवी? तुला स्वामिनी कोण? हां काय काय म्हणता? मारुती बजरंगबली. बजरंग बली. वा. मग काय विचारायला? आय एम व्हेरी हॅपी. आता प्रश्न विचारा. झालं तुमचं, झाले तुम्ही पार झाले. आता काय पाहिजे? अनुभव झाला, आता आणखीन काय पाहिजे? हां विचारा. माताजी तुम्ही आहात का साक्षात बजरंग बलीची शक्ती? विचारा. हां तुम्ही नुसतं मला विचारून बघा, तुमचं सगळं येईल. म्हणा माताजी तुम्ही श्री बजरंग बलीची शक्ती आहात का, असं विचारायचं. तुम्ही पोटावर हात ठेवा. विचारा. इकडे इकडे विचारा. माताजी तुम्ही श्री बजरंग बलीची डोळे उघडून माझ्या इथे बघून म्हणा. माताजी तुम्ही बजरंग बलीची शक्ती आहात का? बजरंग बलीची शक्ती आहात का? परत. माताजी तुम्ही बजरंग बलीची शक्ती आहात का? परत. माताजी तुम्ही बजरंग बलीची शक्ती आहात का? माताजी तुम्ही बजरंग बलीची शक्ती आहात का? हां माताजी तुम्ही बजरंग बलीची शक्ती आहात का? माताजी तुम्ही बजरंग बलीची शक्ती आलं का? आलं? आता म्हणा आहात. माताजी तुम्ही बजरंग बलीची शक्ती आहात म्हणा, म्हणजे पटकन बसेल. माताजी तुम्ही बजरंग बलीची शक्ती आहात. हां माताजी तुम्ही बजरंग बलीची शक्ती आहात. हां माताजी तुम्ही बजरंग बलीची शक्ती आहात. झालं? येत आहे? बांधून टाका जरा. बांधा त्याला. पडते खाली कुंडली पडते. आलं ना? झालं ठीक झालं. उठा. तुम्ही आलं? हे तसेच झाले पार बसल्या बसल्यात. हां थंड येतोय ना? मग झालं. आता काय पाहिजे आणखी? झालं. आता काही होणार नाही. आता सगळं ठीक आहे. यस. हां बसा बसा बसा. झाले ना पार, झाले ना तुम्ही सुद्धा? कीर्तन सुरू करू का माताजी? झाले ना आता. त्यांचं काय ते काढत येऊ देत मुलांना येऊ देत. हो येऊ देत मुलांना येऊ देत. हे सीकर्स आहेत आमचे. बसा. हां येत आहे ना? आत्ताच गाडी नाही येत. बघ बरं या बस. काय झालं तुमचं? बजरंग बली का? मग कोण? शंकर. एक हात हृदयावर ठेवायचा. हा उजवा हात इथे शंकरात असतात. उजवा हात हृदयावर. शंकराला मानणारे जेवढे उजवा हात हृदयावर, डावा हात आमच्याकडे हृदयावर. हृदयावर. हां आता प्रश्न करा. तुम्ही शंकराला मानता? कुणाला मानता? हां ठेवा हात. सगळ्या देवाचा देव तो आहे. हां आता विचारायचा प्रश्न. माताजी तुम्ही आहात का शंकराची शक्ती शिवानी? हां माताजी तुम्ही आहात का शंकराची? हां परत. माताजी तुम्ही आहात का शंकर? परत. माताजी तुम्ही आहात का शंकर?
तुम्ही आहात का शिवशक्ती म्हणा विचारा. तुम्ही आहात का शिवशक्ती? हा माताजी तुम्ही आहात का शिवशक्ती? माताजी तुम्ही आहात का शिवशक्ती? आलं का? आला हातात गार काय तुमच्या आलं तुमच्या नाही आलं. गळ्यात ते काळं काय घातलं शंकराजी ते चुकलेलं आहे. काळं नाही घालायचं. ते काढता येईल का? एक मिनिट काढा मी देते. ते काढून घ्या. शंकर उदयात असतो गळ्यात नसतो. गळ्यामध्ये विष्णू असतो. काढा काढा पटापट. तुम्ही पण पार घेऊन घ्या. सगळे काढून घ्या. खाली का आला हा आलं का? ते काढल्याबरोबर पूर्ण येईल. तुम्ही बघा काढून घ्या. हातातले बाह्यात काही नाही. सगळं आतमध्ये आहे. हे कळतं ना तुम्हाला. बाह्यात काहीच नाही. काढता येईल का? काढा एक मिनिट काढून घ्या. काढून घ्या. आपल्याला काय धाग्याशी काय समजतं. बघा आता दोन्ही हात तुम्ही ते थांबतात ना. बाह्यात आपलं लक्ष असतं म्हणून. हं. बघा आता बघा यावर राईट. चला आले आता आमचे सगळे. काढ नाही निघत. काढा काढा काढा. आता बरं यायला लागलं. झालं की नाही? एका त्या दोऱ्यावर थांबलं होतं बघा. दोन्ही तिथे आलो आलं होतं. चला तुम्ही काढून घ्या. काढलं तर बरं. हे कुठनं आणलं कुठनं तुम्ही? टेस्ट सुरू होते. निघालं आलं आलं की नाही? in the university, having sufficient qualifications and high-standing merit scholarships. Beloved Mataji opened my eyes by saying very frankly, Professor, really you are doing kirtan. What type of kirtan I am presenting? That very art of our Maharashtra, of our Bharat, I am presenting before you. It was my desire to present 1008 kirtan programs all over Bharat and foreign also. This number 1008 is not a small number. Surprisingly enough, by visiting places like Pune, Bombay, Nagpur, Delhi, Kanpur, Calcutta, I have been presenting even at a place like Aurangabad. I have presented several kirtan programs, and today I have completed the number 706. Today I am presenting before beloved Mataji Kirtan Pushpak Kramanka 707. So without any reservation, I am presenting friends before you all. Foreign delegates, you have been enjoying Aurangabad and the famous, world famous Ellora and Ajanta caves. And now you are enjoying actually the company of this divine spirit, the incarnation of Avatar Devi. Whatever Mataji is saying, I have been following and grasping. Scientists do not believe in God, but this statement is absolutely irrelevant. Even Nobel laureate like Albert Einstein has to convince and has to confess before the huge audience. There is some superpower that governs the destinies of men and women. And this superpower is nothing but the incarnation of divine spirit, Pujaniya Mataji. And friends, here lies the whole grandeur. Bolo Nirmala Devi ki, Nirmala Devi ki, Nirmala Mata ki. Friends, without any introduction, I will start the Kirtan program as per our Indian style. Sajeti Sindur Vadano Devo Yatpada Pankajas Maranam Vasaramani Rivatamasam Rashimna Sheti Vignanam. My salutations to Lord Ganesh. O Lord Ganesh, kindly give me the knowledge infinite, bliss infinite. Your knowledge yourself. Knowledge is power. Lord Ganesh, you have seen, you have recently visited Ashtavinayak at this Ganpati Pule, that very famous spot where Mataji has shown miracle-like things. Actually, several
Intercaste marriages were celebrated there. Saints, prophets, they do not recognize caste, creed, and color. Love is nothing but God. Love doesn't recognize caste, creed, and color. And therefore, friends, with due apologies, I say, I love Mataji for this very principle. She hates casteism at heart. And what happened, I tell you, friends, I am not only professor, but a true lover. Lovers die for each other. That type of love, Antony and Cleopatra, Romeo and Juliet. I was professor and I am still professor. My life partner is Muslim by birth. I am Brahmin. But I don't love these all barriers, and therefore to put things in practice, as Mataji has been all the while insisting, love doesn't recognize caste, creed, and color, and therefore love is nothing but God. Mataji, you are mother for us. You are really the super soul, and whatever experiments you have been doing, practical knowledge that you are imparting to all your devotees, I have been observing from close, and the Kundalini about which Mataji has been saying, I was under impression. Kundalini means very difficult task of yoga. Kundalini जागृत करणं फार कठीण असं मी समजत होतो. आम्हाला वाटलं या आयुष्यामध्ये, in my entire span of life, I will never realize what is Kundalini. But for the last few days only, how Kundalini can be brought in practice and be experienced by individual, that very thing has been narrated in Naneshwari in chapter 6, about which I will deal in brief through my Kirtan discourses. माझे जीवीची आवडी पंढरपुराने जिनगुडी, पंढरपुराने जिनगुडी. गोविंदाचे गुणी बेधिले, गोविंदाचे गुणी बेधिले, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले. गोविंदाचे गुणी बेधिले, गोविंदाचे गुणी बेधिले, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले. जागृती स्वप्न सुषुप्ती नाठवे, पाहता रूप आनंद साठवे, आनंद साठवे. गोविंदाचे गुणी बेदिले, गोविंदाचे गुणी बेदिले, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले. दाते गुणी बेदिले, गोविंदाचे गुणी बेदिले, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले. बाप रखुमा देवी वरू, सगुण निर्गुण रूप, बीतेवरी दाबिली खून, बीतेवरी दाबिली खून. गोविंदाचे गुणी बेदिले, गोविंदाचे गुणी बेदिले, पांडुरंगी मन रंगले,
माझं मन त्या पांडुरंगाच्या ठिकाणी, त्या परमेश्वराच्या ठिकाणी इतकं रमलं आहे की त्या पुढे जगातील सर्व सुख तुच्छवत वाटतात. हा परमेश्वर दिसतो कुठे? माताजींना अनेक जण विचारतात, जगात देव आहे का? पाहणाऱ्याला दृष्टी हवी. तुम्हाला डोळे असून नसल्यासारखे आणि कान असून फुटल्यासारखे कुठून देव दिसणार? कधी न दिसणारा परमेश्वर, निर्गुण निराकार असलेला परमेश्वर सगुण साकार होऊन विटेवर दर्शन देता झाला. ते नयन मनोहर रूप पाहून ज्ञानेश्वर महाराज देवासाठी वेडे झाले. तेव्हा जन हो, यू कॅनॉट सी गॉड विदाउट आईज डिवाइन. दिव्य नेत्रों के सिवाय अन्य किसी ही प्रकार से तुम खुदा को नहीं देख सकते. म्हणूनच मी म्हणतो, माताजी कोण आहेत? माताजी पाहावया गेलो आणि देवी पाहून आलो. हे पाहण्याची दिव्य दृष्टी तुम्हाला यायला पाहिजे. ही दिव्य दृष्टी संत समागमाने प्राप्त होते आणि माताजींनी सांगितल्याप्रमाणे हेच गूढ तत्वज्ञान 750 वर्षापूर्वी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं. आणि ज्ञानेश्वरीतील जे जे अध्याय आहेत, या सर्व अध्यायात 6वा अध्याय, 9वा अध्याय आणि 12वा अध्याय यातील ज्ञानदेवांचं बोलणं अनुपमेय असं ठरलेलं आहे. काल मी पैठणला माताजींचं प्रवचन ऐकत होतो. माताजींच्या मुखातून जे शब्द बाहेर येत होते त्यांनी विशेष करून जोर दिला. अनेक जण सांगतात 6वा अध्याय सांगू नका. माताजी सांगतात 6वा अध्याय कटाक्षाने सांगा, कारण या 6व्या अध्यायाला योग विभव भांडार असं म्हटलेलं आहे. हा 6वा अध्याय चॅप्टर 6 इन ज्ञानेश्वरी इज सुप्रीम. You can experience what is yoga. This yoga is to be realized, experienced and understand. Put it in practical life, you will realize whatever preachings are there of Mataji. Uddared atmanatmanam natmanam avasadaye atmaivayatmano bandhur atmaiva ripuratmana. In this chapter 6, this very couplet is so very nice, very convincing. Uddared atmanatmanam. Try to lift yourself. Mataji said, don't search for God anywhere. It is within. You try to realize where is God. God is within you. You must understand where is God. It is within you. तुझा आहे तुझपासी, परी तू जागा रे चुकलासी. That is why we are going by the wrong path. We are not in a position to understand where is the divine spirit. Whenever I say I am presenting kirtan, this kirtan is unique type, because kirtan is always heard by Lord, and therefore today I am so very fortunate. Beloved Mataji, the divine incarnation spirit, this Adi Shakti is hearing my kirtan, and therefore my salutations to you, Mataji. दुर्गे दुर्घट भादी तुझ विण संसादी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. दुर्गे दुर्घट भादी तुझ विण संसादी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वादी वादी जन्म मरणाती वादी, वादी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी. This is all prayer to be offered to Mataji. दुर्गे दुर्घट भादी तुझ बिन संसारी, अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी. Where is Mataji? She is of universal occurrence. Try to understand. Mataji is speaking through my mouth, and therefore, friends, I am in a position to sing this. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझा ऐसे नाही, चारी श्रमलो परंतु न बोलवे काही.
साई विभाजिता पडलो प्रवाजी, ते तू भक्ता लागी, ते तू दासा लागी, पावसी लवलाजी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. Observe carefully. There is tremendous luster on Mataji's face. She is ever laughing. प्रसन्न वदनी प्रसन्न होसी, निज दासा होसी निज भक्ता. क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी, थोडी भव पाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज केशा. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. God is everywhere. As a science, as a professor of science, I make bold statements. Bacteria are of universal occurrence. Bacteria are in air, in water, in soil. Where is God? God is everywhere. God is to be seen only. He is to be experienced through yoga. And this yoga, the simplest possible method, this yogini, Mata is preaching you, which is called as Sahaja Yoga. Right from your birth, जन्मल्यापासूनच तुम्हाला जो योग मिळतो आहे, तो सहज रीतीने तुम्ही आकलन करायचा. असा हा सहज योग, याच्याविषयी माताजी सांगत आहे. भगवंत पाहावयाचा कसा, या माताजीच्या स्वरूपाचं, भगवंताचं, परमेश्वराचं, देवीचं रूप ओळखायचं कसं. ज्ञानेश्वरीतील 6व्या अध्यायात भगवंताच्या गुणाचं वर्णन आलेलं आहे. आयिका यशश्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे साही गुणवर्य वसती जेथ, म्हणोनी तो भगवंत. सर्व गुण संपन्न असलेला हा परमेश्वर कसा ओळखायचा. आज जगात तुमचा बोलबाला व्हावा असं वाटत असेल. If you feel that your scholarship, your knowledge, your all talents to be acknowledged by masses, by citizens, by public, you must have some qualities with you. Guna puja sthanam gunachi nachalingam nachavaya. You must have qualities with you. Without qualities you can't stand. Therefore, whenever you have got qualities, certain qualities, some may be singer, some may be a orator to captivate audience in thousands, in lakhs. He may be powerful, forceful orator. He may be a debater. He may be agitator. He must have that capacity. He may be a staunch fighter. Whatever may be the quality, he may be a singer. If he sings, goes on dancing, he can captivate masses. The well-known, our Indian singer, Lata Mangeshkar, her name is known far and wide all over the world. She has captivated audience in Albert Hall in London. How can she captivate such a huge audience? She had the divine gift of singing, marvelous melodious singing. She is called as Nightingale of Bharat. That Lata Mangeshkar had the art of presenting songs in a melodious voice. No world lady could compete her. Such a glory is in India. We are proud of Lata Mangeshkar. Like that, only one quality can move the world. When we speak of Mataji, I could see in her several qualities treasured. Since I say that she is divine spirit, an incarnation of Mata. Mata means super. Mother's love is supreme. Therefore, I consider her my mother. She may be sister of our High Court Judge Bala Sahib, but she is mother, and therefore I always say, Mataji, you must be loved by masses. I could visualize. She has given me the nectar. The milk, mother's milk is supreme. Bodhamrut is still supreme, and whatever knowledge she possesses,
Don't go by external appearances. Avajanantimam muda manini tanumashritam. Divine spirit is to be realized. And therefore, I could see in her especially 6 gunavarya. All these gunas about which Saint Jnaneshwar has realized through his yoga power and tried to disclose that secret to masses through his Jnaneshwari, a well-known commentary on Gita, Bhagavad Gita, supreme literature ever produced in the world. So, Jnaneshwari presents something here. You will find while going through this chapter 6, you will find a ray here and a flash there and shower of jewels everywhere. Such a lovely masterpiece Jnaneshwar has produced, and Mataji has digested it and brought it in practice. Therefore, today I feel extremely delighted to speak on Sahaja Yoga. It is not a simple task. Ayika Yashashri Audarya Jnana Vairagya Aishwarya He Sahi Gunavarya Vasati Jetha. Yashashri Audarya. God is never defeated anywhere. Even if you go to America, even if he likes to contest against Reagan, President Reagan, God will always win and the deposit of the other party will be forfeited. If you like to try in India, if God is with beloved Indira, if God is with Rajiv Gandhi, the so-called terrorist didn't succeed to shoot him dead. That is also divine. So remember, whenever there is power, whatever we call, when God is there, God possesses the quality of Yasha. Yasha means success. Wherever God stands, success is there. Whether it is applicable to Lord Krishna's life, Ram, Buddha, you may try anywhere Lord Dattatreya, incarnation of Dattatreya, a Trigunam, wherein you will find Lord Shiva, Vishnu and Brahma together. Very beautiful combination of these Trigunatmaka. Very interesting thing. Yasha Shri means Sampatti. Mataji never demands money. I have seen from close those who have gone there to present her 11 rupees just as a token of their appreciation of the balance that was to be credited. Mataji says, I don't want money because she comes from a very rich stock. She herself is there to give us. So, what you are going to offer her? She wants only love divine. And that type of spirit I like to express. यशस श्री श्री मीन संपत्ति. भगवान जब खुदा देता है तो चप्पर फाड़ के देता है. अनंत हस्ते कमलावराने देशी की तीरे निज दो करानी. Accept how much you want. Mataji is there to offer you. You want money, you want anything, you have it, you have it. Continuous flow will be there. It is unending. There won't be any bankruptcy in our bank account. This bank is full of treasure, crores and crores. So don't worry. Yasha Shri Audarya. Audarya means Audarya. How much to give? Always there, Mataji is there to say, Audarya, I am here to give you, offer you. Friends, you wanted to stay at a place like Paitan. You have enjoyed your stay there in the beautiful premises, and there is that Saint Ekanath who has been doing excellent work. He himself was doing kirtan. That Saint Ekanath has composed couplets of which Mataji, you will enjoy one which I like to narrate here, because Ekanath Bharud, Ekanath Rodga, they are very popular in Maharashtra and India, especially a typical folk song which I always give on radio stations and TV programs. So that very art I like to present so that I will be in a position to give the composition and say, what is Mataji doing?
सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, भवानी माय रोडगा बाजीन तुला, भवानी माय रोडगा बाजीन तुला, सत्वर पाव ग मला, रोडगा बाजीन तुला, भवानी माय रोडगा बाजीन तुला. ओ माताजी, bless me. For what? सासरा माझा गावी गेला, सासरा माझा गावी गेला, तिकडेच मरू दे त्याला, तिकडेच मरू दे त्याला, भवानी माय रोडगा वाहीन तुला, भवानी माय रोडगा वाहीन तुला. तर पाव ग मला. सासरा means not father-in-law. Sasra means ahankar. Nath says ahankar must go. This ego, ahankar means ego. If ego is there, God runs away. God has no time to sit. And therefore I always prefer to be at the lotus feet of Mataji. That will give me more and more pleasure. सासरा माझा गावी गेला, सासरा माझा गावी गेला, तिकडेच मरू दे त्याला, तिकडेच मरू दे त्याला, भवानी माय रोडगा वाहीन तुला, भवानी माय रोडगा वाहीन तुला. सासू माझी जाच करते, सासू माझी जाच करते, लवकर मरू दे त्याला, लवकर मरू दे तिला, भवानी माय रोडगा वाहीन तुला, भवानी माय रोडगा वाहीन तुला. सासू, सासू म्हणजे घरातील सासूबाई नव्हत. सासू डझंट मीन मदर इन लॉ. Here, सासू म्हणजे कामवासना. This sex appeal, tremendous sex appeal is there. Today we are in a position to see wherever you go. Aurangabad is a wonderful city. We have got 5-star hotels. What can I say? These days you will find game of 3W is moving very fast. 3W means woman, wine, wealth. Wherever you go, you will find all these 3Ws. शुद्ध मराठीकरण करून सांगायचं झालं तर रम, बियर, रम, बिस्की, ब्रँडी, शॅम्पेन. प्रोफेसर मस्ट नो ऑल these. Professor doesn't take. But Kirtankar, a professor who is supposed to be the supreme cream of knowledge in the university, must know all these things from close. You have to keep your eyes and ears wide open. Whatever Mataji has been preaching, she has been telling, she has gone to foreign countries to rectify all those unwanted things and brought many devotees with pure heart. And now today she, with confidence she says, my devotees, they have given up smoking, they have given up drinking, they have given up even non-veg. All these types of experiments are wonderful. But whatever be the thing, friends, whatever is good, that very thing you have to imbibe, you have to accept. So, in this world, which is moving very fast, with space you have to bear in mind the time factor. So, this incarnation of Divine Spirit is to be realized in this human form. So try to understand the preachings. Therefore, the sex appeal, wherever you go, these days man is becoming very, very mad. He doesn't realize what he is doing. Like a beast he is behaving. Therefore, to bring all that on the right track, Kama Vasana, this is to be curbed to great extent. Try to understand the preachings. Therefore, the sex appeal, wherever you go, these days man is becoming very, very mad. He doesn't realize what he is doing. Like a beast he is behaving. Therefore, to bring all that on the right track, Kama Vasana, this is to be curbed to great extent.
crushes to ashes. And then you will realize, if you do Sahaja Yoga, automatically your body, mind and intellect will perform all functions very normally. And once if you achieve that power, then your knowledge infinite, bliss infinite, and incarnation divine yourself. This is nothing but awakening of the self. Awakening of the self, self-realization. Where is God? It is within. God is within. Try to understand all the spirits. So Eknath Maharaj says, सासू माझी जात करते, सासू माझी जात करते, लवकर मरू दे तिला, लवकर मरू दे तिला, भवानी माय रोडगा वाजीन तुला, भवानी माय रोडगा वाजीन तुला, सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला, भवानी माय रोडगा वाजीन तुला, भवानी माय रोडगा वाजीन तुला. जाबू माझी फडफड बोलती, जाबू माझी फडफड बोलती, बोडखी कर ग तिला, बोडखी कर ग तिला, भवानी माय रोडगा वाजीन तुला, भवानी माय रोडगा वाजीन तुला. जाऊ म्हणजे घरातल्या जावा जावा नव्हत, तिचा नवरा मरू दे आणि तिचं कपाळाचं कुंकू जाऊ दे असं नाथ महाराज म्हणत नाही. जाऊ म्हणजे असूया, हा मत्सर, या मत्सराला बोडखं करून टाक. हा मत्सर, दिस पर्टिक्युलर हेट्रेड, डीप हेट्रेड, इफ इट इज देअर, then he will say, I will stab you. That fellow will say, I will shoot you. That type of hatred will lead to destruction. Therefore, Saint Eknath says, this should be curbed at this juncture, and man should be made from all these unwanted evils. जाबू माझी फडफड बोलती, जाबू माझी फडफड बोलती, बोडखी कर ग तिला, बोडखी कर ग तिला, भवानी माय रोडगा वाजीन तुला, भवानी माय रोडगा वाजीन तुला. एका जनार्दनी सगळ्याची मरू दे, सगळ्याची मरू दे, सगळ्याची मरू दे. Means what? By good grace of God, let all the family people die. My father-in-law, my mother, my kids, and all should die. And I should be kept only in the house with my beloved, with my fancy, so that I will be in a position to enjoy matinee shows, TV, commentary, and all this. Nothing like that. It is not like that. एका जनार्दनी सगळेची मरू दे, सगळेची मरू दे. एका जनार्दनाच्या कृपेने हा सासरा म्हणजे अहंकार, सासू म्हणजे कामवासना, जाऊ म्हणजे असूया मत्सर, नणंद म्हणजे चिंता, दादला म्हणजे अविवेक. एका जनार्दनाच्या कृपेने हे सर्व विकार तू नष्ट करून टाक, म्हणजे मी दोष विरहित होईल आणि मग मी परब्रह्म स्वरूपाला पोहोचेल. असा हा या रोडग्याचा अर्थ एकनाथ महाराज देवीचा महिमा गात गात देवीला ऐकवत आहेत. म्हणून माताजी, यू हॅव नो इगो, you have no spirit. I have been discussing with you with pleasure. I can do miracles like this. Satya Narayana, I know the word and your commentary. Satya Narayana, Narayana is always true. Why this word Satya should be added to it? Then there must be some false Narayana sitting somewhere. My brain is computerized. I can grasp immediately the hidden meaning behind it. Friends, remember, whatever she says, intellectual will immediately understand the depth of her meaning. It is very, very crisp and convincing. Why this word should be there? When Narayana is everywhere, he is omnipotent and omnipresent. He is knowledge infinite, bliss infinite. So you must be able to see and understand when Lord is of universal occurrence.
Mataji herself is a divine form. I have been calling her that you are Ambika, you are Chandi, you are Renuka Mata, you are Tulsa Bhavani, and for me you are Jagadamba. So, Mataji, only those who have reached that level, they will understand your spirit. Therefore, it was my innermost desire. You cannot see God without eyes divine. A professor of science, when he is making any bold statement, there must be something. When I see with my eyes under microscope, all technicolor slides, I verify whether it is bacteria or whether these are virus or whether these are germs of tuberculosis, typhoid or diphtheria or malaria. But when I see with my another eye and try to understand what is really, whether Saint Gnaneshwar's preaching, whether the Tukaram, Ekanath, Ramadas, about whom Mataji had tremendous respect, all these saints, they have been speaking all about divine spirit. And therefore, I love Mataji for these reasons. She has her perfect understanding because she herself is a divine incarnation. When nature creates geniuses, she invariably destroys the molds in which they are cast. It is applicable to saints, philosophers, prophets, men of high intellect, poet, and whatnot. So, scientists, they are no doubt divine incarnation. Only Newton could understand that Vibgyor coloration is hidden in this white light of sun ray. So, when he succeeded in splitting that white light through prism, he could expose spectrum, Vibgyor coloration, violet, indigo, like that. He could show all that 7 colors in no time, and people were just wonderstruck. So, scientists, they are also superb in their own way. This is all divine play going on in nature. We need peace, and today world is going from bad to worst. So, this atomic age, nuclear age, and the nuclear weapon will never lead to peace. You may lead your life through samsara. You have to enjoy life. Life is there for enjoyment, but for that real enjoyment, joy cannot come from without. It must come from within. And that Chaitanya, that Paramananda must be recognized, understood, experienced through Sahaja Yoga. This Sahaja Yoga will preach you many more things. By simply stretching your hand, Mataji detects what type of disease this personality is having. Fortunately enough, Mataji herself is doctor. So she knows medicine. She knows many more things. Otherwise, these doctors, they have their ego. I am MD, I am FRCS, I am all having superb foreign degrees and all that. I tell you, she has got that much piercing power to understand what is there in your hands. Simply you stretch, immediately she gets the vibrations. Those cosmic waves, they are transmitted, and she says, you are diabetic, you are suffering from BP and all that. Very interesting things, heart trouble, heart diseases. How to remove all this? I may call, disease is nothing but a malfunctioning process, which is always there by continuous irritation of the causal organism, the pathogen which is responsible for causing disease. This disease is to be eliminated, is to be destroyed, is to be removed from the body, and therefore yoga asana. Yoga asana is needed. If you go through chapter 6 of Saint Gnaneshwar, there everything has been narrated so very perfectly that practice may be rather difficult for you to understand. Kundalini, how to evoke Kundalini, the pineal gland and the pituitary gland, there how the impression is to be touched in such a fine way. Sahaja Yoga preaches you how to do all this, and by removing all these barriers, the bandhana, the way in which you have been telling them, how to wipe out. People in the beginning may not understand the meaning, but it is full of meaning, friends. If there is something, why not everything?
Try to understand. Without knowing, without experiencing anything, how will you be able to understand what type of work is going on and carried out by Mataji? Really, you have sacrificed your entire span of life for the noble cause, for improving foreigners. Our country people have been realized later. They will understand the importance of your mission in time very short, because today the world is facing tremendous calamities, and to have Shanti, only you have to touch the lotus feet of Mataji. There you will get the bliss. There Shanti, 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 Shanti. There only Shanti you will find, and the real joy, whatever is narrated in Upanishada. Yeah. Anando brahmeti vajanat आनंदात एव खलु इमानि भूतानि जायन्ते आनंदेन जातानि जीवन्ति आनन्दं प्रयन्ति अभिसंविशन्ति इति तद्विज्ञाय पुनरेव वरुणं पितरमुपससार अधीः भगवो ब्रह्मेति तम् उवाच तपसा ब्रह्म विजिज्ञासस्व तपो ब्रह्मेति स तपा तप्य ततस्तत्वा. Anand, you must enjoy real happiness, and we are crazy to have maximum possible happiness, that you will not enjoy only in having journey by train or even by plane, and Boeing will not give you real happiness. Real happiness you will get only in the company of saintly personality, the prophets, whatever work they do. I am enjoying Kirtan, and the way in which I present. Once if I perform Kirtan, my battery gets charged. Kirtan itself is yoga. Battery gets charged, and I continuously go on speaking for hours together. For 2 months the effect is there. And with Mataji's blessings, I am sure Professor will be younger by 25 years at least, because she is blessing me. I could visualize the response through her vision. So, ladies and gentlemen, I don't want to exhaust your patience any longer. And if you feel that I have not exhausted yours, certainly our organizers also should not get disturbed. The way and the time that is there, I understand. Within 10 minutes, I will close the program. It seems you are in a hurry to see that the program is to be winded up. Don't get perturbed, because I have to see that Mataji, she has told me, Professor, I won't leave you. It is good luck of mine. I could meet her and greet her in the premises of Aurangabad city. Yeah. जाऊ इच्छिता तर संतांच्या बागेत जा, इतरत्र कोठेही जायची जरूर नाही. जाऊ इच्छिता तर जयकवाडीच्या सुंदर उद्यानात, ज्ञानेश्वरी उद्यानात जा. सुंदर सुंदर पाना फुलांच्या सहवासात रमा. Being professor of botany, I have been observing each and every flower very critically, but in each and every flower I could have darshan of each scent, and whatever composition is there, I have composed. Even though I am professor of botany, but I have got poetic mind also. So whatever couplets I have composed, that very art I will present. चल मन संतांच्या बागेत, चल मन संतांच्या बागेत, चल मन संतांच्या बागेत. ज्ञानदेव बट मोगरा, ज्ञानदेव बट मोगरा, त्याने उज्ज्वल केली धरा, त्याने उज्ज्वल केली धरा. नामदेव
पारिजात चल मन संतांच्या बागेत चल मन संतांच्या बागेत चल मन संतांच्या बागेत चल मन संतांच्या बागेत चोखा गुलाब बहरला सेंट चोखा is just like rose flower चोखा गुलाब बहरला सावता केवडा शोभला सावता केवडा शोभला गोरा झाला आसे कुंद गोरा झाला आसे कुंद चल मन संतांच्या बागेत चल मन संतांच्या बागेत चल मन संतांच्या बागेत चल मन संतांच्या बागेत रामदास सोन चाफा रामदास Mataji often speaks about Saint Ramdas and his Dasabodh. Ramdas Sona Chafa. Sona Chafa means flower of magnolia. In Latin words, it is Mycelia Champaka. Ramdas Sona Chafa. पळविले त्रिविध तापा पळविले त्रिविध तापा तुकाराम निशिगंध तुकाराम निशिगंध चल मन संतांच्या बागेत चल मन संतांच्या बागेत चल मन संतांच्या बागेत चल मन संतांच्या बागेत You have visited Paitan. Lord Eknath Mandir is there. एकनाथे केली मात एकनाथे केली मात तेही दिसले कमळात तेही दिसले कमळात साईनाथ हे अनंत साईनाथ हे अनंत चल मन संतांच्या बागेत चल मन संतांच्या बागेत चल मन संतांच्या बागेत चल मन संतांच्या बागेत जनाबाई मुक्ताबाई जनाबाई मुक्ताबाई याई फुलल्या जाई जुई याई फुलल्या जाई जुई रात राणी सखू संत रात राणी सखू संत चल मन संतांच्या बागेत चल मन संतांच्या बागेत चल मन संतांच्या बागेत चल मन संतांच्या बागेत
if at all you like to visit, you must visit all these beautiful places and have darshan of all saints, whatever you like. But all these, really you are all divine spirits, and therefore with the blessings of Mataji, I am in a position to understand many devotees, some are barristers, some are judges, some are lawyers, some are having all types of qualities. And I do visualize you are all really saints because you are in the company of superpower, Mataji, the divine incarnation. And therefore I feel myself extremely happy in presenting this peculiar Indian style of kirtan. शेवटी भैरवी घेतो आणि संपवतो. Oh Lord, whatever Shakti you have given me, that will always keep me delighted. Through kirtan, I have received blessings, and therefore I like to conclude my kirtan by communicating the Indian style, what is called as Bhairavi, the last song to be sung. This Bhairavi, Sagare gare sa re sa de ni sa sa sagare gare sa re sa de sagare gare sa re sa de ni sa sa देखो निया तुझा रूपाचा आकार देखो निया तुझा रूपाचा आकार देखो निया तुझा रूपाचा आकार येण्या तुझ्या रूपाचा आकार येणे माझ्या चित्ता होई समाधान वाटते चरण न सोडावी देखुनिया तुझ्या रूपाचा आकार देखुनिया तुझ्या रूपाचा आकार देखुनिया तुझ्या रूपाचा आकार या तुझ्या रूपाचा आकार मुखे गाई गीता मुखे गाई गीता वाजविता टाळी मुखे गाई गीता वाजविता टाळी नाचता राबुळी प्रेम भावी देखुनिया तुझ्या रूपाचा आकार देखुनिया तुझ्या रूपाचा आकार देखुनिया तुझ्या रूपाचा आकार तुका म्हणे मज आता नाही कोणी तुका म्हणे मज आता नाही कोणी वाटते चरणी गालू देखुनिया तुझ्या रूपाचा आकार देखुनिया तुझ्या रूपाचा आकार देखुनिया तुझ्या रूपाचा आकार देखुनिया तुझ्या देखुनिया तुझ्या देखुनिया तुझ्या रूपाचा आकार आरती फक्त 2 मिनिटात आपली आरती होईल देवा तुझा शरण बाबा काइंडली यू ऑल स्टँड ऑन द स्पॉट जस्ट फॉर 2 minutes आपण
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर बुद्धे मुराची कंठे शोभे माळ मुक्ता फळाची जय देवी जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव ही आरती दिस इज गिवन इन सहज योग बुक लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सुंदर वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाची सदना संकष्टी पाबाबी निर्माणी रक्षावी सुरवर वंदना जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा भिकारी वारी वारी जन्म मरणाचे वारी आरी पडलो आता संकट निवारी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी प्रसन्न बदनी प्रसन्न होसी निज दासा होसी निज भक्ता क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा आंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा नरहरी तल्लीन झाला पद पंकज केशा जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा हे बिती साधू संत मनोदे दिला माझा आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जोगी इतने नाती कोणी अवतार पांडुरंग नाम ठेवियले ज्ञानी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविती साधुसंत मनोवेदिला माझा आरती ज्ञान राजा प्रगट गुह्य बोले विश्वा ब्रह्माची केले रामाजना पायी गती केले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनोवेदिला माझा आरती ज्ञान राजा गालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाजिन रूप तुझे प्रेमी आलिंगन आनंदे पूजिन भावे वाढीन म्हणेना त्वमेव माता पिता त्वमेव बंधू सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यद् सकलं परस्मै नारायणेति समर्पयामि अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
श्री रेणुका माता की जय, श्री देवी निर्मला माता की जय. We all have to thank Professor Agderkar for the exposition of Gyaneshwara's greatness before us. I am so proud of him, and to hear about Gyaneshwara's praises, what a mother can feel about her great sons who came on this earth, who suffered so much, and today are praised. I am very much proud of all these great saints and also of Professor Agderkar, the way he is praising all of them and their great qualities. A small token from all of us to him, just for his bhajan. We can't give him much, but whatever we have in our hearts, we have tried to express it through our little gift to him. घ्या आता. त्यांनी सगळ्यांनी मिळून प्रेमाने दिला. आता काही दुसरं नव्हतं, नाही तर काहीतरी शाल बी वगैरे दिली असती तुम्हाला. ती शाल बी द्या काहीतरी. I want your blessing. धन्य तुझी. वा वा. ज्ञानेशांचं एवढं महात्म्य गायलेलं. वा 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 वा. मला काय म्हणावं. फार छान. काय चालेल माझं. आता उद्या सकाळी त्यांचं फक्त टुमॉरोज प्रोग्राम इट शुड बी सच दॅट यू शुड गेट अप अर्ली इन द मॉर्निंग अँड देन यू हॅव टू गो टू सी अ टेम्पल कॉल वेरूळ. In Verul, at Verul you will see a very beautiful temple. Yes, Ellora and then Verul. Both of them you will see, and then you have to reach Sri Rampur at about 1 o'clock or about 1:30. So I hope you will be quite quick tomorrow. Take your breakfast fast, and you go ahead and reach Sri Rampur at about 1 to 2 o'clock. Please have your lunch, rest there. We'll have a program in the evening. May God bless you all. श्री राजदेरकरांनी जे सुंदर आणि वैशिष्ट्यपूर्ण कीर्तन आत्ता आपल्या सर्वांपुढे केलं आहे त्याबद्दल औरंगाबाद सहयोग केंद्रातर्फे आम्ही त्यांचे आभार मानतो. तसंच आपण सर्वांनी या अमोल कार्यक्रमास उपस्थित राहून माताजींचा जो कृपाप्रसाद घेतला आहे त्याबद्दलही मी आपले आभार मानतो. आणि श्री माताजींच्या कृपाप्रसादात आपण रोज राहून आत्मउन्नती करत राहावी ही आपणा सर्वांना आमच्या केंद्रातर्फे कळकळीची विनंती. आणि परत एकदा केंद्राचं स्थान सांगतो. खडकेश्वरला व्हेटरनरी हॉस्पिटलच्या आवारामध्ये दर रविवारी सकाळी 8:30 वाजता आमचं केंद्र असतं आणि सामुदायिक ध्यानधारणेकरता दर आठवड्यात प्रत्येक रविवारी आपण सर्वांनी जमावं. कार्यक्रम आणि हे जे काही फॉरेनर बंधू या कार्यक्रमास उपस्थित राहिलेले त्यांचेसुद्धा आमच्या केंद्रातर्फे आम्ही आभार मानतो. वी ऑल थँक ऑल द फॉरेनर्स फॉर देअर प्रेझेन्स इन दिस प्रोग्राम फ्रॉम आवर औरंगाबाद सहयोग केंद्र. आणि आता कार्यक्रम संपलेला आहे. जय श्री माताजी. बोलो जगन्माता श्री निर्मला देवी की. थँक्यू. पहले नंतर देतो आणतो कोण कामात बाबा नाही. तुम्हाला जे काय तुम्हाला जे काय चेहरा बदलायचा. आता पुढच्या वेळेला
कसं नसतं, ईश्वरी